चव? दे दे जरा. थांब त्यांना जाऊ दे. काय नाही करणार स्वरा दे. बघ क्या उड़ी ना मग. भीती वाटते. अरे आप साथ में आ जाओ ना. अच्छा. अरे दे. ते सगळे असे असे करताय. मग दे. साथ में आ जाओ ना. त्यांना बोलो. अरे दे. अरे तिथे खाली दे ना. भीती वाटते.